नमस्कार माय टू फॅमिली। तर गिरणी कामगारांचा विधान भवनावर धडक मोर्चा, तर काय अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती। गिरणी कामगारांच्या प्रश्नासाठी येत्या पावसाळी अधिवेशन काळात गिरणी कामगार कृती संघटनेच्या वतीने धडक मोर्चा काढण्यात येणार आहे। येत्या 25 जुलै रोजी आझाद मैदान येथून हा मोर्चा निघणार असल्याची माहिती गिरणी कामगार संघटना कृती समितीचे नेते राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे सरचिटणीस गोविंदराव मोहिते यांनी दिली आहे। हा धडक मोर्चा राज्य सरकारला धडकी भरावी असाच प्रचंड करण्याचा कामगार कृती संघटनेचा निर्धार आहे। यामध्ये जयश्री खाडिलकर पांडे, गोविंदराव मोहिते, जयप्रकाश भिलारे, निवृत्ती देसाई, अण्णा शिरसेकर, प्रवीण घाक, नंदू पारकर, प्रवीण एरुंकर, बजरंग चव्हाण, बबन गावडे, जितेंद्र राणे, सुनील बोरकर, बसाई निकम इत्यादी कामगार नेते सहभागी असणार आहेत। संघाचे सरचिटणीस गोविंदराव मोहिते म्हणाले की 2012 ते 2020 या काळात 4 वेळेच्या सोडतीत जवळपास 15,893 घरे कामगारांना मिळाली। त्यासाठी जवळपास 20 वर्षे आम्हाला लढावे लागले। मग फॉर्म भरलेल्या 1,75,000 कामगारांना घरे कधी मिळणार असा सवाल केला आहे। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। आपल्या सर्वांचे आभार।